अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा जिल्हा परिषद सदस्य संजय दादा गरुड यांचा वाढदिवस जामनेर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज अनोख्या पद्धतीने साजरा केला। संजय दादांनीच सांगितल्याप्रमाणे कोणताही बडेजाव न करता हार तुऱ्यांनी शुभेच्छा न देता कार्यकर्त्यांनी आज गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप करून दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या। याबरोबरच ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना सुद्धा या प्रसंगी कार्यकर्त्यांनी फळांचे वाटप केले। दादासाहेबांनी गेल्या अनेक वर्षापासून दुष्काळग्रस्त भागामध्ये धान्य जमा करून ते धान्य
महाराष्ट्रात पोहोचवण्याची भूमिकेत केली. दादांना काही महाराष्ट्रात उभं राहायचं नाही, परंतु महाराष्ट्रात सुद्धा दादांचं धान्य दुष्काळामध्ये पोहोचतं. हा गरुड परिवाराचा वारसा गेल्या 50-60 वर्षापासून आहे. मी मागच्या 3 दिवसापूर्वी मोहिकळा तिघर या गावामध्ये गेलो. म्हटलं या आदिवासी समाजातली पोरं 5वी-6वीपासून शाळा सोडून देतात. मी त्या भिल्ल वस्तीमध्ये गेलो, तिथं एक दादा एक पोरगा होता 7वी-8वीचा, तो आपल्याकडे शिकला होता. त्याला सांगितलं म्हणजे माझ्यावर उपकार दादासाहेबाच्या घराचे म्हणे. तो माझ्याबरोबर मोहिकळ्यामध्ये परवा रात्री पूर्ण जमा करत सोबत फिरला आणि सांगितलं, सर म्हणे आदिवासी मुलं जितके 15-20 हे मुलं आम्ही भेटावं हायस्कूलला, तिथं वस्तीगृह आहे त्या वस्तीगृहात टाकतो. मी लगेच म्हटलं आमच्याकडून त्यांना एक एक ड्रेस मोफत दादासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त इतर सोपे ड्रेस सुद्धा देण्यात आले. अनेक लोक गैरसमज निर्माण करतात, त्या गैरसमजाला तुम्ही तिथं ढाकून भेटा. कारण दादांच्या जवळ गेल्यानंतर दादांच्या स्वभावाचा खऱ्या अर्थानं अंदाज येतो आणि मग समजतं दादासारखा माणूस आपण हरवणं चुकीचं आहे. म्हणून आज हा वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी आदरणीय तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी वह्या दिल्या, किशोरदादांनी वह्या दिल्या. मी स्वतः फळ वाटण्यासाठी त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम आपण घेतो आहे. हा खर्च आपण कशासाठी करतोय, तर समाजाला याचा फायदा व्हावा असे अनेक कार्यक्रम तालुक्यामध्ये शेजवणी परिसरात चालू आहे. आपल्याला कदाचित ज्ञात असतील, अज्ञात असतील मला सुद्धा, पण दादांच्या कार्याचा कसा समाज मनावर इतका उमटला की दादा तुम्हाला माहीत नसतो तरी सुद्धा मराठीमध्ये एकदम चांगला मोठा कार्यक्रम झाला. तिथं जवळजवळ 200 मुलांना वह्या वाटत आदरणीय शिवाजी पाटील संजय पाटील यांनी केला. अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होत आहेत. हा तुमच्या कार्याचा, तुमच्या कामाचा आणि तुमच्या प्रामाणिकतेने परिणाम झाला परिणाम समाजामध्ये आहे. म्हणून दादासाहेब तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आमच्या या राष्ट्रवादी परिवाराकडून, आमच्या शिंदोर एज्युकेशनकडून सर्वांकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. येणारा फार तुमचा यशस्वी हो. सर्व पदाधिकारी, सर्व फ्रेंडचे अध्यक्ष वकील साहेब जे असतील नसतील ते जावेद दादा, सगळे आपला एक परिवार आहे. हा परिवार आपल्याला घेऊन चालायचा आहे. दादांच्या या वाढदिवसानिमित्त आपण एक संकल्प करूया. आपल्याच्या असलेले मतभेद विसरून आपण एका छत्राखाली येऊन सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक आणि आध्यात्मिक लढाईमध्ये आपण खऱ्या अर्थानं सत्याचं काम हाती घेऊया आणि लोकशाही वाचूया. एवढंच मी या दादासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त सांगू इच्छितो. पण आपण येणारी जी निवडणूक आहे विधानसभा, ही एक आपल्या वर्षानंतर येणार आहे, तर अशा निवडणुकीला आपण दादासाहेबांना या वाढदिवसाबद्दल भेटून द्यावं, जेणेकरून प्रत्येक कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येला आणि आपल्या आपल्या गावातून आपण तालुक्यात गावातून आपण जास्तीत जास्त मतदान कसं होईल या पद्धतीने आपण आपल्या विधानसभेत पाठवता येईल अशा पद्धतीने आपण या वाढदिवसानिमित्त शपथ दिली आहे. आणि दादांना एक खर्च सोडलं होतं, ग्रामीण भागामध्ये शैक्षणिक संस्था काढल्या, पण त्याच्यामुळे आज त्यांच्या लाखपाली तुमची आपण सगळ्यांची ताकद आहे. आणि आपण सगळ्यांनी एक असं शपथ घेऊया की येणाऱ्या इलेक्शनला दादासाहेबांच्या पाठीमागे सगळ्यांनी अगदी ताकदीनिशी दर मत त्यांनापासून सहकार्यावं अशी मी आपल्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीनं विनंती करतो. आणि दादांना वाढदिवसाच्या पक्षाच्या वतीनं, पक्ष परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत आणि राष्ट्रवादी पक्षाच्या मार्फत आपण सगळ्या मला वाटतं 2019 काळात येणाऱ्या काळामध्ये जो पुढील वाढदिवस असेल तो वाढदिवस माननीय आमदार संजय दादा गरुड यांचा वाढदिवस असा साजरा व्हावा हे अपेक्षाने आणि आपण सर्वांनी त्या पद्धतीने मेहनत करून तो दिवस तो सुखीनं आपल्या तालुक्यात उभो अशा प्रतीक्षा संपादना येतो. सभी अपना वक्त काढ कर आए संजय दादा के लिए जितनी बहुमत अपने दिलों में है हम सब उनके दिल को एक दिन नहीं हम उनके लिए बधाई देने के लिए आए, मुबारकबाद देने के लिए आए. और संजय दादा गरुड़ उनका परिवार, इनका अपने तालुके से ताल्लुक और कितने दिनों का और कैसा कैसा जो गुजरा इस परिवार से, तो इस परिवार के लिए संजय दादा से पहले जो गरुड़ परिवार यहाँ आया
और जो हिंदू मुसलमान दलित भाई किसान जो भी आज जो यानी मौजूद है जमीन पर इंसान हमारे तालुके में, तो उनसे सबसे इनका पुराना कैसा रिश्ता रहा ये तो कहने की किसी को जरूरत नहीं है, मगर अभी जो नई पीढ़ी है इनको ये बात पता नहीं गड़ा देना था क्या दादा कैसे परिवार से कैसे लोगों से इनका ताल्लुक रहा, क्योंकि असल दिखता वैसा रहता नहीं। दादा म्हणजे अरे दादा म्हणजे त्यांचे जवळ कबूलच जायचं का तर दुसऱ्यांना सांगला की बा दादा अशी परिस्थिती आपली निर्माण करून घेऊन तो इसको हम जो कार्य करते हैं हम दादा के नजदीक जो है दादा से जो हमारे आज ताल्लुकात है दादा हमारे जैसे कार्यकर्ता को भी जो चाचा बार फोन करते क्या कैसा चल रहा क्या चल रहा पूछते रहते। आज की पोजिशन दादा के पास में आज इतनी एनर्जी है क्या वो कार्यकर्ताओं को फोन करते जबकि कार्यकर्ताओं के फोन पर, मगर दादा हमारी फिक्र इसके लिए देते कि आज हमको घड़ी तैयार करना है और समय जो है बीतता जा रहा हूँ जो बीत गया ये तो बीत गया मगर जो आने वाला समय है इसके लिए दादा के पास जो एनर्जी है आज तो अपन इसका फायदा ले सकते सब मिलकर, क्योंकि हम सब मिलकर जब एक हो जाएंगे तो जाहिर सी बात है लोगों को फायदा पहुँचेगा इससे, क्योंकि ये कपिल साथी जो है ये कोई सादी बात नहीं है इतने लोगों का यहाँ आना और दादा क्योंकि जो मोहब्बत रखते वो लोग हैं ये हम और हम कई लोगों में फैल सकते हैं। हमारे पास जो ऊर्जा है हर आदमी के पास में नीचे बैठे इसके लिए ऐसा नहीं क्या हम कमजोर है हम बहुत ताकतवर है मगर हमने अपने आप को नीचे दिखा लिया दादाजी मिटा दे अपनी हस्ती को अगर तू बुलंदी चाहता है मिटा दे अपनी हस्ती को गर्व बुलंदी चाहता है कि दाना खाक में मिलकर ही गुले गुलजार बनता है कि दाना खाक में मिलकर ही गुले गुलजार बनता है। अब दाना हस्ती और मिटाना दाना क्या एक बेजान चीज हुई दाना है अब क्या है कुछ नहीं है। किसान जाकर उसकी हस्ती को मिटाता जमीन में सूखी जमीन में डाल देता उसको देखो अभी सूखी जमीन और दाने का क्या ताल्लुक है कुछ भी नहीं मगर ईमान दिल में हकीकत दूसरों के लिए दाना खाक में मिलकर अल्लाह जब उस पर अपनी रहमत को बरसाता तो बुढ़े गुजार बनते ही हजार दाने लग जाते जबकि क्या गिरता हो जमीन में एक सूखा दाना तो मेरे भाई को हम कोई सादी बात नहीं है हम जो है जहाँ भी जिस गली में भी जाएंगे इंशाअल्लाह लोगों को अपने तरफ बुला सकते हमारे में इतनी ताकत है कि लोगों में बैठे हुए इसमें इसमें कोई भी आदमी किसी को कमजोर ना समझे क्योंकि हम कम ही सही मैं अकेला ही चला था जानी में मंजिल मगर यानी कुछ नहीं मालूम था मगर दिल में तड़प उम्मत के लिए थी लोगों के लिए थी कि मैं इनको फायदा पहुँचाऊँ मैं अकेला ही चला था जानी में मंजिल मगर लोग आते गए और कारवा बनता गया। तो हम ऐसे लोग हैं कि हम जब चलेंगे इंशाल्लाह दादाजी की ताकत एनर्जी हमारे साथ में हर वक्त की उनकी जो फिक्र है जो तड़प है तो वो तड़प को लेकर हम चलेंगे तो इंशाल्लाह हम सब कामयाब होने वाले हैं। ये कोई हार नहीं है गिरकर उठने वाले इंसान को कहलाता कि भाई आप समझना है। दादाजी रात में ऐसा हुआ कि हम खेत में से आ रहे थे नागट्टी चालू थी उधर पुल यहाँ एक दूर से ट्रैक्टर पर यानी लकड़ियाँ थी परिवार का कुछ सामान था ड्राइवर था रात में 10:30-11 बजे की बात ट्रैक्टर सीधा वो पुल के बाजू में नीचे से उतर गया यानी कम से कम 20 फुट नीचे खेत के बाजू में उसके लाइट चालू थे ट्राली बैठी थी पूरा सामान वामान सब नीचे ऊपर ट्राली ट्रैक्टर खड़ा हुआ था। तो हमने जब नीचे उतर के देखी हिम्मत तो नहीं हुई जब हिम्मत आए तो जान ना हुई अगर ऐसी पोजिशन है तो नीचे उतरे उसके लिए मोहब्बत की गए तो एक नीचे खड़ा चल रहा था वो मतलब नीचे ट्राली के नीचे तो हमने देखो देखे रात में घोते फिर फोन वोन लगाए पुलिस को फोन लगाए तो बोला भाई ऐसा ऐसा मसला है इधर गए हुए आप आओ उन्होंने बोले कि 108 फोन लगा और पेशेंट को बोला हाँ 108 को फोन लगाए तो 108 की वो उन्होंने बोली कि इसके कुछ अंदर ना अंदर की जो काम नहीं करनी जानने शहर की तो हम नीरी से भेजते गए तो गाड़ी को आने में वहाँ 1.5 घंटा लगता पुलिस आए तो ये था फिर बोल बोल तार करता था तो बोल लो नीचे से तो बोल दो ना ट्रैक्टर पड़ेरा भी लोग अमरावाद को नाती नीचे कुछ होंगे हाँ हाँ पाठा होता पाठ दो पुलिस आए नीचे उतर नीचे उतर अरे परिस्थिति बता रहा हूँ मैं आपको कितनी हिम्मत की जो फिक्र है जो बताई जा रही कि भाई हम
सबके साथ, सबका विकास, सबकी जान, सबकी आम, सबकी बान, सबकी शान, क्या क्या हम है बताया जो जा रहा, जाहिर जो करे जा रहा और जो प्रैक्टिकल में हो रहा, मैं आपको ये बता रहा हूँ रात की बात, यानी इस तरीके की पोजीशन है, सब ऐसा चल रहा। तो इसमें हमको तो इससे ज़्यादा हमारे पास में ना करने के द्वारा हम खड़े, तो इसी तरीके से हमको मेरे भाई एकजुट होकर आज दादा के जन्मदिन पर जो बात हो रही, एक संकल्प करो और कुछ चीज़ को यानी त्याग देते हुए हमको काम करना है, यानी हमारे पास कुछ नहीं है, यही है लोगों तक पहुँचाना है, यानी हमारे पास जो भी इल्म है लोगों तक पहुँचाना है। इंशाल्लाह हम सब मिलकर एक साथ में काम को करेंगे, अंजाम देंगे और ईमानदारी के साथ दादा के साथ सब काम करेंगे हम। इसलिए हम तहे दिल से आपके जन्मदिन पर सबकी ओर से मैं आपको इस बात की यानी हिम्मत से बधाई दे रहा हूँ और तुम्हारी उम्र अल्लाह सामने चल रहा है, आयोजित दादाजी वाढदिवसाचा छोटेखाली कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय आजचे सत्कार मोठी संध्याला गुरुड एडवोकेट बोसे साहेब, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय राजू पाटील, कार्याध्यक्ष किशोर पाटील आणि सर्वच राष्ट्रवादीवर प्रेम करणारे दादा मोठे बोलणारे एक घटना शेअर की दादांच्या निमित्तानं फार सांगेन। जमी को पता है, हवा को पता है और समंदर भी पता है, हमारे जामनेर में एक शख्स ऐसा भी है जो सूरज को हराने का हुनर रखता है, जो सूरज को हराने का हुनर सर मित्रों दादांचा वाढदिवस आहे, दर वर्षी आपण वाढदिवस साजरा करतो। आज आपण दादांनी काल सांगितलं होतं की आपण कमी प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा करायच्या उद्या वाटायच्या, परंतु दादा साहेब वाढदिवस आणि आपल्या लाडके नेता असतात म्हणजे कार्यकर्त्यांच्या आणि प्रेम करणाऱ्यांच्या मनामध्ये ते प्रेम उत्तर म्हणून येतं आणि त्याच्याच परिणती की छोटा का कार्यक्रम होईल, परंतु आज आपण तुमचा वाढदिवस ज्यातून साजरा करतोय आणि कोणतीही गोष्ट जर बदलायची असेल, आता हे जे लोक इथे येऊन बसलेले यांच्या डोक्यावर एक विचार आहे, त्यांचा कोणता विचार असेल तो परिवर्तनाचा विचार आहे आणि परिवर्तनासाठी खूप मोठी ताकद लागत नाही, परिवर्तनासाठी खूप मोठी गर्दी लागत नाही, क्रांतीसाठी खूप जास्त सगळ्या लोकांनी यावं आणि क्रांती करायला असं काही नसतं, बोटावर म्हणणे इतके लोक एकत्र येतात आणि क्रांती करतात। दादांचा वाढदिवस आपण इथे आज साजरा करतोय, परंतु येत्या काळामध्ये आता बहिणीने खूप चांगलं उदाहरण सांगितलं, सामन्यामध्ये जे सुरू आहे गलिच्छ राजकारण सुरू आहे, एकदम खालच्या लेवलचं राजकारण चालू आहे, तिथे गोंगीपणाचं राजकारण चालू आहे, जामनेरमध्ये जे नाही ते दाखवलं जातं, जामनेरमध्ये अतिशय खालचे कॉमन कार्यकर्ता असेल तर त्याला दाबण्याचं राजकारण सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जामनेरमध्ये आश्वासक नेतृत्व म्हणून जर कोणी बघत असेल, कोणाकडे बघायचं असेल तर ते फक्त आपल्याकडे आता संजू दादा आहेत आणि म्हणून संजू दादांच्या निमित्तानं एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे। त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी दादा यांनी सांगितलं असेल, मला त्या खूप वेदांत नावाचा फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर येतो, रात्रीच्या 12 वाजेपासून तुमच्या फेसबुकवर टॅग करतोय, व्हॉट्सॲपवर ते टाकतोय, बऱ्याच मुलांनी त्यांनी पाहिजे की कारण आपल्याकडे जी प्रवृत्ती आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये आपण सहसा दुसऱ्याशी भिडत नाही, परंतु भारतीय जनता पक्षाची पिलावड इतकी नालायक आहे की त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना घरात खायला नसेल काही, गाडीवर त्यांच्या ठिगडं असतील पण तरीसुद्धा ते त्यांच्या पार्टीकरता कुणाशी भिडतात आणि आपल्याकडे मात्र तशी पद्धत नाही, आपण कुणाशी भिडत नाही किंवा कुणाला आपण खालच्या लेवलचं बोलत नाही, अशा पद्धतीचे कोटिंग करणार लहान मुलं कालपासून भेटा आपल्याला सकाळी बोलतो सांगितलं भेटा पाहतो आम्ही त्यांच्याशी बॅटल करू नको, त्यांचं जे आपण एकदा पाठी बॅटल करूच। तर जामनेर तालुक्याच्या निमित्तानं एक चांगलं असं वाटतं, जामनेरमध्ये जर परिवर्तन आपल्याला आणायचं असेल तर आपण ह्या वाटचा पण फेसबुकच्या बाहेर वाढायची आता आवश्यकता आहे, दादांच्या वाढण्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी संकल्प करायचा आहे की जामनेरमध्ये आपली जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी आपण एक्सपोर्ट करायची, जिल्हा प्रतिनिधी असेल, तालुका प्रतिनिधी असेल, जिल्हा परिषद गट असेल, तालुका पंचायत समितीचा गट असेल, तुमच्या ग्राम समित्या असतील, तर या सगळ्या ग्राम समितीपासून तर जिल्हा समिती तालुका समितीपर्यंतच्या सगळ्याच लोकांना आपल्याला कसं ॲक्टिव्ह करता येईल त्या संदर्भामध्ये विचार म्हणतात आपण इथे केलं पाहिजे आणि येत्या काळामध्ये होणारे इलेक्शन मला वाटतं आता 12 नाही आता कुठलंही इलेक्शन नाही, आता येणारे इलेक्शन हे विधानसभेचंच इलेक्शन आहे आणि म्हणून त्या विधानसभेच्या इलेक्शनची तयारी आपण आतापासून केली पाहिजे आणि तयार झालं दादांचा वाढदिवस पुढच्या वेळेस जामनेर तालुक्याचे आमदार म्हणून आपण सर्वांनी साजरा करावा आणि दादांनी या तालुक्याचा आमदार व्हावा अशा छोटी मोठी शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी दादांना देतो आणि या छोट्याकारी कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन चार लोकांनी मला फोन करून इथे बोलवलं त्यांनाही मी धन्यवाद देतो, नाही तर आपण रात्री दादांकडे जावंच लागतं, दरवेळेस आम्ही समुद्र लावून दादांना शुभेच्छा देतो, जामनेर राहायला आलो हा कार्यक्रमाचा आम्ही साक्षीदार राहून दादांना मला इथे शुभेच्छा देत आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि सांगतो। सर्व सन्माननीय ज्येष्ठ शैक्षणिक पॉपुलर आता हे झालं
सर्व उपस्थित मित्रांनो, मी गेल्या 10-12 वर्षापासून वाटून साजरा करत होतो. हरिमा रावांच्या सान्निध्यात गेल्यापासून हरिमा रावांनी शिष्यवृत्ती दीक्षा घेतलेली आणि गुरु आणि शिष्याचं आपण घेतलं, त्यांचे आदेश पाळणं आपलं काम. आणि हरिमा रावांनी नेहमी ऐकलंय, आपला जो काही आनंदाचा क्षण आहे तो बोलून जाऊन आनंद साजरी करू नका. तर आपल्या आनंदाच्या दिवसामध्ये दुसऱ्याला काय आनंद देता येईल हा विचार मुळाशी बाळगून तुम्ही जीवन जगा. शाल, हार, फूल, नारळ, तुबे हे काही घेऊ नका. याच्याऐवजी तुम्ही वह्या, पुस्तकं, पेन्सिल, रबर, कंपॉस, रंगपेटी, फुलपट्टी हे शालेय साहित्य ड्रेस हे तुम्ही घ्या. आणि ते गोरगरीब विद्यार्थ्यांना, समाजातल्या रंगलेल्या गांधलेल्या विद्यार्थ्यांना बोलवा. हे हार, शाल, दूध, पुढे तुम्हाला एक दिवसाचा आनंद देतील. पण आनंद हा फार आनंद वेगळा आहे. शैक्षणिक वर्षामध्ये त्याला ते वैज्ञानिक पुस्तक, पेन्सिल, कंपॉस, रबर, रंगपेटी जितके दिवस होईल तितके दिवस तो तुमच्या स्मरणात राहील. तुम्ही याच्या स्मरणात राहा आणि याच्यासारखा आनंद कुठलाच नाही हा आदेश मुलाशी बाळगून आजपर्यंत आम्ही ते पाळत आलो. पण करून बरेचसे उत्साही आणि प्रेम करणारे कार्यकर्ते शाळा असतात, त्यांचाही आनंद करता येते. पण हा व्हॉट्सअप जर त्यांच्यापर्यंत गेला तर ते आम्हाला आरोपात माझ्या आदेशाचं उल्लंघन केलं आणि गुरु शिष्याला आता बंद काय झाला मनाला यातना देता. आपल्याही मनाला यातना होत्या, आपल्या गुरुच्या मनाला यातना होत्या. आणि खरोखर आज समाजामध्ये अशी परिस्थिती आहे, अनेक मुलं मुली या वाढत्या महागाईमुळे घरच्या परिस्थितीमुळे समाजातले रंगले गाजलेले घटकांचे मुलं मुली शिक्षणाच्या प्रभावात दिसत आहेत. आणि आमच्या ज्या पूर्वजांचं भाषण होतं, आप्पा असतील, बापदादा असतील, अण्णा असतील, की आम्ही त्या काळात आम्हाला सांगायचं आम्ही आम्ही जळगावात आम्ही शाळा काढू शकलो असतो. पण खरं समाजवादी समाज विचारसरणीचे जे होते आणि समाजातले तिथे शासनाची एस टी जास्त होती तिथे त्यांनी त्या काळात शाळा काढलेली आहे. म्हणजे आधी त्याच्या पायथ्यापासून तर सातपुडीच्या पायथ्यापर्यंत आमच्या एज्युकेशन सोसायटीच्या शाळा आहेत 15. सांगायला मला अभिमान वाटतो. अनेक प्रकारचे शिक्षक वृंद सगळ्या जातीपातीचे कोणत्याही एका जातीचं लेबल आमच्या संस्थेला आम्ही लागू दिलेली बापदादांपासून तर आतापर्यंत जोपर्यंत पाळत येईल तोपर्यंत पाळू, जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत पाळू. आणि सगळ्या प्रकारचे घटक आमच्या संस्थेमध्ये आज कामाला आहेत. कर्मचारी म्हणून आहे, अतिशय गुण्यागोविंदाने नांदतात. जी शेतकरी सेक्रेटरी एज्युकेशन सोसायटी म्हटलं तर आम्ही त्याला एक परिवार समजतो. त्या परिवाराच्या माध्यमातून जे मुलं आमच्या संस्थेमध्ये आमच्या बोर्डिंगमध्ये त्या काळात आमच्या बापदादांची शिक्षण पुरती होती, आज 70-75 वर्ष काही काही शाळांना झाली की ज्यांना राहायची व्यवस्था नाही, खायची व्यवस्था नाही आणि शिकायची हौस आहे. शिकायचं डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर त्या काळात सांगायचे, शिकाल तर टिकाल. तिच्या 2 रुपये असले तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या, 1 रुपयाचं भाकरी घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराला जागृत होऊन जे पूर्वजांनी स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्ष नेण्याचं काम केलं त्याचा एक जरूर परिवारातला एक शुभ घटक म्हणून आपलंही कर्तव्य समजून ते पुढे कसं नेता येईल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय संजय रावजी यांचं 58 वर्ष पूर्ण 59व्या वर्षात त्यांनी आज पदार्पण केलेले, आज त्यांचा वाढदिवस. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात साजरे करत आहेत. त्यांच्याकडून बद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम तुम्हाला आमच्या जीवन महाराष्ट्र न्यूजच्या टीमकडून वाढदिवसाच्या गावातल्या खेड्यापाड्यावरच्या कार्यकर्त्यांच्या भेटी गाठी, कारण कार्यक्रमासाठी जेही आम्ही केले. दुष्काळाचं वर्ष परिस्थिती अतिशय वाईट आहे. ग्रामीण भागात बहुतांशी शेतकरी कुटुंब आहे, शेतमजूर कुटुंब आहे आणि यांना काय त्रास द्यावा आणि कशासाठी आपण वाढदिवस साजरा करावा म्हणून आम्ही फक्त आवाहन केलेलं होतं. ज्यांना कोणाला यायचंच असेल हार, फूल, पुढे शाल, नारळ आणता शालेय साहित्य आणावं. की जे समाजातले रंगलेले गाजलेले येणाऱ्या पिढ्या शिक्षणासाठी तयार आहेत
साहित्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही. अशांना ते साहित्य वाटता येईल आणि जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांना 10,000 वया पुरतील आणि 1,000 कंपास पेटी, रबर पेटी, पेन्सिल असेल, फुटपट्टी असेल, असं जवळजवळ 11,000 विद्यार्थ्यांना साहित्य पुरेल. एवढं साहित्य सगळ्यापासून जातापर्यंत आलेलं आहे आणि तोच खरा एक मनस्वी आनंद आहे की आपल्या आनंदाच्या दिवसात आपण दुसऱ्याला या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना ते साहित्य जितके दिवस पुरेल तितके दिवस निश्चित रूपाने आमच्या वाढत होतं ही आठवण येत आहे. आणि हीच उदात्त हेतू परिवाराने समाजवादवादी त्याला हातभार लावला, कार्यकर्त्यांनी हातभार लावला आणि ते साहित्य आणून वाटपाची संधी दिली. आज मला खरा वाढदिवस आहे. येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांसाठी, पक्षासाठी, समाजातल्या रचलेल्या घातलेल्या घटकांच्या अडीअडचणींसाठी नेहमी काळजी कार्यतत्पर राहील. सगळ्यांना व्यक्त करून सांगतो काही माझी शुभ. आदरणीय संजयदादांचा वाढदिवस, वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यकर्त्यांच्या ठिकाणी घोषणा केलेलं आहे. दादांची आम्हाला सूचना होती की वाढदिवसासाठी कुठल्याही प्रकारचा अनाठाई खर्च कार्यकर्त्यांनी करू नये म्हणून कुठल्याही प्रकारचा अनाठाई खर्च न करता कार्यालयामध्ये छोटासा सत्कार या ठिकाणी दादांचा आम्ही ठेवलेला आहे. आणि दादांचा करूर परिवाराचा या तालुक्यामध्ये पूर्वीपासून एक विशिष्ट कामाला ठसा आहे. दादांच्या परिवाराने आतापर्यंत सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, सार्वजनिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये एक भरभरून काम करूर परिवाराने या तालुक्यामध्ये केलेलं आहे. या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना जे दलित घटक, दलित समाजाचे घटक असतील त्यांना, सगळ्या घटकातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्यासाठी त्यांनी अग्रेसर पाऊल या तालुक्यामध्ये उचललेलं आहे. तर आपण पाहिलं माननीय संजयदादा गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त आज जामनेरमधील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नुकत्याच फळवाटपाचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे आणि माननीय संजयदादा गरुड यांनी इच्छा व्यक्त केली होती त्यांच्या कार्यकर्त्यांजवळ. त्यांनी कोणत्याही प्रकारचे फुलगुच्छ, फुलहार, पुरे गुच्छ, कुठल्याही प्रकारचे शाल श्रीफळ न आणता की वह्या पुस्तकं आणावे जेणेकरून रंजले गांजलेंना शिक्षणात घेण्यासाठी त्यांना जे साहित्य उपयोगात येईल असे साहित्य त्यांनी यावेळी या प्रसंगी आणावे आणि तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांनी जवळपास 10,000 ते 11,000 विद्यार्थ्यांना पुरतील एवढ्या प्रमाणावर त्यांनी आज त्यांना शुभेच्छांसाठी स्टेशनरी शाळेसाठी लागणारी स्टेशनरीही आणलेली आहे आणि त्या स्टेशनरीचं वाटप ते शाळा सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना करणार आहे. कॅमेरामन विकास साबळेसह मी विनल चौधरी, JBN महाराष्ट्र न्यूज, जामनेर. पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.